चालू. सुस्वागतम सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम. 14 विद्या 64 कलांचा अधिपती सुख करता दुःख हरता आणि त्या विघ्नहर्त्या गणरायाच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होतो. रंगभूमीच्या नटराजाला आणि त्या नटेश्वराला त्रिवार अभिवादन करून या मुंबई नगरीमध्ये जमलेल्या तमाम नाचप्रेमी रसिकांचं हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत. अरे 16व्या शतकात त्या शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. अरे तो सिंह या जनतेचा वाली झाला, त्याच्या हातून हा अवघा महाराष्ट्र घडविला, हा अवघा महाराष्ट्र घडविला. अरे मुठभर मावळे घेऊन त्या हजारो सैतानांना लढून गेला. अरे मुठभर मावळे घेऊन त्या हजारो सैतानांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी सुद्धा त्याला झुकून मुजरा केला. असा माझा राजा शिवछत्रपती होऊन गेला, असा माझा राजा शिवछत्रपती होऊन गेला. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत जाणते राजे श्री छत्रपती शिवराय यांना देखील त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा. अरे सत्ता हाती नसताना देखील त्या दिल्लीपर्यंत दबदबा होता. अरे सत्ता हाती नसताना देखील त्या दिल्लीपर्यंत दबदबा होता. पाण्यालाही पेटवणारा असा वक्तृत्वाचा धबधबा होता, पाण्यालाही पेटवणारा असा वक्तृत्वाचा धबधबा होता. अरे डोळ्यांमधून कोसळण्याची अश्रुनास उभा आहे, कारण बाळासाहेबांमुळे आज मराठी माणूस स्वाभिमानाने उभा आहे, आज स्वाभिमानाने उभा आहे. मराठी अस्मितेचा मानबिंदू जपणारे हिंदू हृदय सम्राट श्री वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना देखील त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा. आमच्या आगवे गावचे ग्रामदैवत श्री केदारनाथ आणि आई वाघजाई देवी, तसेच तुमची आमची पालनहार या मुंबईची रखवाली आई मुंबा देवीच्या चरणावरती नतमस्तक होतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजन या कोकणातील सर्व युट्यूबर्स यांनी आम्हाला कला सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्ही श्री वाघजाई जागरण नृत्य मंडळ बहुते आगरी हुकणेवाडी आपले शतश ऋणी आहोत. तसेच आमचे प्रतिस्पर्धी तुरेवाले शाहीर काशीराम शिकवणसह संजय शिकवण, गणपत शिकवण यांना देखील शाहीर सुयोग उमनेसह मी तेजस उमने यांचा शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा. तसेच त्यांच्या सोबतीने हा कार्यक्रम पुढे घेऊन जातोय असे आमचे मृदुंगवादक सिंधुदादा होमने, बेंजोची तार चढते आमचे बंधू सुहमदादा होमने, ऑक्टोबर मास्टर रोहन हुकणे आणि आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणारे घोलपडे साऊंडचे मालक यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि आम्ही श्री वाघजाई जागरण नृत्य मंडळ बहुते आगरी हुकणेवाडी आम्ही आमच्या कलेला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो हॅलो. आजच्या कार्यक्रमाला ज्यांचे एक थोर समाजसेवक म्हणून एक ओळख निर्माण आहे ते म्हणजे आमचे दिनेश शेठ कुर्तडकर. तसेच या कलगीतुऱ्यामध्ये ज्यांचे ग्रंथवाचक म्हणून कोकणामध्ये ज्यांची ख्याती आहे असे संदीप दादा सावंत हे देखील आमच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि आम्ही वाघजाई जाफरी नृत्य मंडळ आगवे आम्ही आमच्या कलेला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो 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 बोल श्री गणपती गजानन महाराज की जय, गाव देवी माते की जय. गणपती बाप्पा बोल. हॅलो तर रसिक हो, कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना आपण गणरायाची आराधना करूनच सुरुवात करतो. तर रसिक हो, आमचा गण असा आहे की ही कथा त्रेतायुगातील असून गणपती बाप्पांनी ब्राह्मणाच्या रूपात येऊन लंकापती रावणाचे गर्वहरण कसे केले ते आम्ही गणाच्या माध्यमातून चित्रीकरणाचे सादरीकरण करत आहोत. तरी लक्ष असू द्या. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. टाळ वाजे मृदुंग रंग भरी गौरीच्या गणा वंदितो मी सभारंगना नटेश्वरा तुला वंदना.
लंकन करीता रावण लंकन करीता रावण लंकन करीचा रावण लंकन करीचा तो पुत्र होता कैकसीचा तो पुत्र होता कैकसीचा तो पुत्र होता कैकसीचा तो पुत्र होता कैकसीचा तो इच्छा पूर्ण करण्याला तो इच्छा पूर्ण करण्याला तो इच्छा पूर्ण करण्याला तो इच्छा पूर्ण करण्याला भक्त होता शंभुदेवता तो भक्त होता शंभुदेवता भक्त होता शंभुदेवाचा तो भक्त होता शंभुदेवाचा बसला तप करण्याला बसला तप करण्याला बसला तप करण्याला तो बसला तप करण्याला जंबो नाम स्मरणाला जंबो नाम स्मरणाला शंभू नाम ओम नमः शिवाय. स्मरणाला शंभू नाम स्मरणाला जंबो नाम स्मरणाला जंबो नाम स्मरणाला शंभू नाम स्मरणाला शंभू नाम स्मरणाला प्रसन्न केले शंभुदेवांना प्रसन्न केले शंभुदेवांना प्रसन्न केले शंभुदेवांना प्रसन्न केले शंभुदेवांना शंभू बोलले बोलले रावणाला ओ शंभू बोलले बोलले रावणाला शंभू बोलले बोलले रावणाला हो शंभू बोलले बोलले रावणाला सांगावे इच्छा तुझी ओ मला सांगावे इच्छा तुझी ओ मला सांगावे इच्छा तुझी हो मला सांगावे इच्छा तुझी हो मला प्रणाम करुणी इच्छती बोलला प्रणाम करुणी इच्छती बोलला प्रणाम करुणी इच्छती बोलला प्रणाम करुणी इच्छती बोलला ओ शिवलिंग द्यावे तुम्ही ओ मला ओ शिवलिंग द्यावे तुम्ही ओ मला हो शिवलिंग द्यावे तुम्ही हो मला हो शिवलिंग द्यावे तुम्ही हो मला उलंका दरबारी दरबारी ते माया उलंका दरबारी दरबारी ते माया लंका दरबारी दरबारी देवाया हो लंका दरबारी दरबारी देवाया माया जम्बो देवा तेरी सायकली ओ जम्बो देवा तेरी सायकली शंभू देवाने चाय कली हो शंभू देवाने चाय कली ओ इच्छा राजती उन्नती हो गेली ओ इच्छा राजती उन्नती हो गेली हो इच्छा राजती पूर्णती हो केली हो इच्छा राजती पूर्णती हो केली ओ शिवलिंग देहात घातली ओ शिवलिंग देतानात घातली हो शिवलिंग देताना घातली हो शिवलिंग देताना घातली ओ शिवलिंग देताना अटही घातली ओ शिवलिंग देताना अटही घातली हो शिवलिंग देताना अटही घातली हो शिवलिंग देताना अटही घातली ना धरतीवरी ना जमिनीवरी शिवलिंग ठेवावे ना धरतीवरी ना जमिनीवरी शिवलिंग ठेवावे शिवलिंग ठेवावे कोणाकडे शिवलिंग ठेवावे शिवलिंग ठेवावे ना कोणाकडे शिवलिंग ठेवावे ना धरतीवरी ना जमिनीवरी
निघून येऊ गेले शंभुदेव निघून येऊ गेले निघून हो गेले शंभुदेव निघून हो गेले निघून हो गेले शंभुदेव निघून हो गेले येऊन आला रूप ओली तो ब्राह्मण येऊन आला रूप ओली तो ब्राह्मण गण आला येऊन आला रूप गण आला घेऊन या रूप घेऊन आला रूप ओली तो ब्राह्मण घेऊन आला रूप ओली तो ब्राह्मण गण आला घेऊन या रूप गण आला घेऊन या रूप घेऊन आला रूप ओली तो ब्राह्मण घेऊन आला रूप ओली तो ब्राह्मण गण आला घेऊन या रूप गण आला घेऊन या रूप घेऊन आला रूप ओली तो ब्राह्मण घेऊन आला रूप ओली तो ब्राह्मण गण आला घेऊन या रूप गण आला घेऊन या रूप रावण कागदा गाणगरी चालोनी चालोनी रावण गेला तकुले चालूनी चालूनी रावण गेला तकुनी चालूनी चालूनी रावण गेला तकुनी गाण आला डावले बसला रावण चालोले गाण आला डावले बसला रावण चालोले साधीला डाव पाणी देऊले साधीला डाव पाणी देऊले गण आला धावूनी बसला रावण चालूनी गण आला धावूनी बसला रावण चालूनी साधीला डाव पाणी देऊनी हो साधीला डाव पाणी देऊनी पाणी पिऊनी काही तुझे नाम वाटू लागले तयाला लगू चंकेला वाटू लागले दयाला लघु शंकेला वाटू लागले दयाला लघु शंकेला दात मे लगू चंकेला कर तू आता दात मी लगू चंकेला सांभाळ कर तू आता रावण गेला लगू चंकेला रावण गेला लगू चंकेला जातो मी लघु शंकेला सांभाळ कर तू आता जातो मी लघु शंकेला सांभाळ कर तू आता रावण गेला लघु शंकेला हो रावण गेला लघु शंकेला खूप काळ तो परत नाही आला खूप काळ तो परत नाही आला मारू लागला तो रावणाला मारू लागला तो रावणाला खूप काळ तो परत नाही आला खूप काळ तो परत नाही आला मारू लागला हाक तो रावणाला मारू लागला हाक तो रावणाला तिनं हाक मारून दयाला शिवलिंग देवीला त्याने जमिनीला शिवली ठेवीले त्याने जमिनीला शिवली ठेवीले त्याने जमिनीला तिनं हाक मारून दयाला शिवलिंग देवीला त्याने जमिनीला शिवली ठेवीले त्याने जमिनीला शिवली ठेवीले त्याने जमिनीला तिथे देऊन बाळा निघाला रावण कोणी तिथे तो आला रावण परतोनी तिथे तो आला रावण परतोनी तिथे तो आला शिवलिंग पाहू
झाले पाहुणे जमिनीला शिवलिंग पाहुणे जमिनीला लावणी राज कुपत झाला लावणी राज कुपत झाला शिवलिंग पाहुणी जमिनीला शिवलिंग पाहुणी जमिनीला रावणी राज कुपतो झाला रावणी राज कुपतो झाला अशी युक्ती लावून गेले त्याचे गर्भहरणच केले त्याचे गर्भहरणच केले त्याचे गर्भहरणच केले शिवलिंग परतोने गेले शिवाकडे शिवलिंग परतोने गेले शिवाकडे तिथे गणपती प्रकट हो झाले तिथे गणपती प्रकट हो झाले शिवलिंग परतोनी गेले शिवाकडे शिवलिंग परतोनी गेले शिवाकडे तिथे गणपती प्रकट हो झाले तिथे गणपती प्रकट हो झाले हॅलो. अशा प्रकारे गणपती बाप्पांनी युक्ती लावून रावणाकडून शिवलिंग जिथे स्थापित केले ते क्षेत्र म्हणजे आजचेच मुरुडेश्वर. शुभ कार्य आरंभी गणेशा आळवी तो तुला यारणाला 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 पूजितो मी तुला वंदितो मी तुला पूजितो मी तुला वंदितो मी तुला आलो मी तुझ्या दर्शनाला शुभ कार्य आरंभी गणेशा आळवी तो तुला यारणाला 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 हॅलो. रसिक हो. हॅलो. आत्ताच लावलेले पारितोषिक सह्याद्री कोकण कला मंचाचे निर्माते श्री दिनेश कुरतडकर साहेब आणि मार्गदर्शक कवी शाहीर संदीपजी सावंत यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 1001 तसेच सुरेश बाबाजी हुमणे मुंबई सेंट्रल रेल्वे सुरेश बाबाजी हुमणे मुंबई सेंट्रल रेल्वे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 1111 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. तरी आम्ही श्री वाघसाई जाफरी नृत्य मंडळ मौजे आगवे हुमणेवाडी आपले शतश ऋणी असून भारी भारी आभारी आहोत. या चिंतून हॅलो. तसेच आजच्या कार्यक्रमाला आमच्या कोकणचा एक बुलंद आवाज शक्तिवाले शाहीर एकनाथजी टिके हे देखील उपस्थित आहेत. त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. तर रसिक हो, प्रेम हे फक्त दोघांचे नसते. प्रेम हे फक्त दोघांचे नसते. प्रेम हे
दोन आत्म्यांचे मिलन असते. प्रेम म्हणजे विश्वास, प्रेम म्हणजे विश्वास तर प्रेम म्हणजे वाट पाहणं. प्रेम म्हणजे विश्वास तर प्रेम म्हणजे वाट पाहणं आणि कितीही दुरावलो तरीही मनातून कधीच दूर न होणे म्हणजेच प्रेम असते. आणि ज्या ज्या वेळी प्रेमाची व्याख्या विचारली जाते त्यावेळी आपल्या नजरेसमोर येतात ते म्हणजे राधाकृष्ण. आणि हीच राधाकृष्णाची प्रेम कथा आम्ही गवळणीच्या माध्यमातून सादरीकरण करत आहोत. तसेच मथुरेचा राजा असलेला कंस याने अनेक दैत्य असुर भगवान श्रीकृष्णाला मारण्यासाठी पाठवले व त्यातीलच एक दैत्य असुर म्हणजेच बकासूर. हा दैत्य बकासूर श्रीकृष्णाला मारण्यासाठी आला असता त्याचे भगवान श्रीकृष्णाने कशा पद्धतीने वध केला ते आम्ही गवळणीच्या माध्यमातून सादरीकरण करत आहोत. तरी लक्ष असू द्या. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. प्रभाओ सरली सांगे पहाट झाली छेडिताही बाजरी जागी झाली नगरी छेडिताही बाजरी जागी झाली नगरी. प्रभाव सरली सांगे पहाट झाली, प्रभाव सरली सांगे पहाट झाली छेडिताही बासरी जागी झाली नगरी छेडिताही बासरी जागी झाली नगरी. प्रभाव सरली सांगे पहाट झाली, प्रभाव सरली सांगे पहाट झाली छेडिताही बासरी जागी झाली नगरी छेडिताही बासरी जागी झाली नगरी. प्रभाव सरली सांगे पहाट झाली, प्रभाव सरली सांगे पहाट झाली छेडिताही बासरी जागी झाली नगरी छेडिताही बासरी जागी झाली नगरी. मागदिली कोमल काही गोरी अंबरते, मागदिली कोंबड्याने गाई गुरे अंबरती, मागदिली कोंबड्याने काही गोरी अंबरती. गोद पावला निघले आली गवळ्याला जागही आली, गोद पावला निघले आली गवळ्याला जागही आली. हे प्रभाव सरली सांगे पहाट झाली, प्रभाव सरली सांगे पहाट झाली छेडिताही बासरी जागी झाली नगरी छेडिताही बासरी जागी झाली नगरी. हे यमुनेच्या तीरे कानावात मी म्हातारी, कानवात मी बासरी, कानवात मी बासरी, यमुनेच्या तीरे कानावात मी म्हातारी. कानवात मी बासरी, कानवात मी बासरी. धुंदळाची झाले मी राधा गणयाची, मी राधा दयाची, मी राधा दयाची. हे धुंदळाची झाले मी राधा गणयाची. मी राधा दयाची, मी राधा दयाची. प्रभाव सरली सांगे पहाट झाली, प्रभाव सरली सांगे पहाट झाली छेडिताही बासरी जागी झाली नगरी छेडिताही बासरी जागी झाली नगरी. प्रभाव सरली सांगे पहाट झाली, प्रभाव सरली सांगे पहाट झाली छेडिताही बासरी जागी झाली नगरी छेडिताही बासरी जागी झाली नगरी. खेळ खेळ असा चेंडू पळी
सौगड्यांना सोबत घेऊन पेंड्या तुझा माया सौगड्यांना खेळ खेळ असा चेंडूबाईचा यमुने तीराला खेळ खेळ असा चेंडूबाईचा यमुने तीराला सोबत घेऊन पेंड्या सुदामा या सौगड्यांना सोबत घेऊन पेंड्या सुदामा या सौगड्यांना देवगीता वाढतो या गोकुळाला बातमी अशी कळली मथुरेच्या गावात मामाला बातमी अशी कळली मथुरेच्या गावात मामाला बातमी अशी कळली मथुरेच्या गावात मामाला देवगीता बाळ असा वाढतो या गोकुळाला बातमी अशी कळली मथुरेच्या गावात मामाला बातमी अशी कळली मथुरेच्या गावात मामाला बातमी अशी कळली मथुरेच्या गावात मामाला पाठविले मारण्या कंसाने त्या राक्षसाला पाठविले मारण्या कंसाने त्या राक्षसाला गाजून निघाला तो कृष्ण मारण्याला गाजून निघाला तो कृष्ण मारण्याला पाठविले मारण्या कंसाने त्या राक्षसाला पाठविले मारण्या कंसाने त्या राक्षसाला बगासूर निघाला तो कृष्ण मारण्याला बगासूर निघाला तो कृष्ण मारण्याला मथुरेचा हा कंस राजा असा गर्वाने तो गाजला दिला देश तो मरण्याला त्याच्या जावे तू गोकुळाला बघा तू आला आला यमुनेला बघा तू आला आला यमुनेला मथुरेचा कंस राजा असा गर्वाने तो गाजला दिला देश तो मारण्याला तशा जावे तो गोकुळाला बगासूर आला आला यमुनेला बगासूर आला आला यमुनेला पाहुणी त्या कृष्णाला पाहुणी गेला माराया युद्ध हे लागले त्यांचे जय मोरे तेराला पाहुणीचा कृष्णाला जाऊनी गेला माराया युद्ध हे लागले त्यांचे जय मुने तीराला पाहुणी त्या कृष्णाला पाहुणी गेला माराया युद्ध हे लागले त्यांचे जय मोरे तीराला पाहुणीच्या कृष्णाला जाऊनी गेला माराया युद्ध हे लागले त्यांचे जय मुने तीराला कृष्ण मारी तो त्या दैत्याला, मला पडला तो त्या धरणीला. कृष्ण मारी तो त्या दैत्याला मारून पडला तो त्या धरणीला कृष्ण मारी तो त्या दैत्याला, मार पडला तो त्या धरणीला. कृष्ण नामाचा जयघोष झाला, सारा गोकुळ आनंदून गेला. सत्य मारला मारला त्या यमुने तीराला, सत्य मारला मारला त्या यमुने तीराला. दैत्य मारला मारला त्या यमुने तीराला दैत्य मारला मारला त्या यमुने तीराला सत्य मारला मारला त्या यमुने तीराला, सत्य मारला मारला त्या यमुने तीराला. दैत्य मारला मारला त्या यमुने तीराला दैत्य मारला मारला त्या यमुने तीराला गुलाबी रंग या प्रेमाला वेड मला लावू दिया गेला. जीव हा तुझ्यावरी जडला, प्रीतीचा रंग नवा चढला.
प्रीतीचा रंग नवा चढला गुलाबी रंग या प्रेमाला वेड मला लावून या गेला गुलाबी रंग या प्रेमाला वेड मला लावून या गेला जीवा तुझ्यावरी चढला प्रीतीचा रंग नवा चढला जीवा तुझ्यावरी चढला प्रीतीचा रंग नवा चढला गुलाबी रंग या प्रेमाला वेड मला लावून या गेला गुलाबी रंग या प्रेमाला वेड मला लावून या गेला जडले जडले प्रेम हे तुझ्यावरी जडले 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 प्रेम हे तुझ्यावरी जडले पडले पडले प्रेमात कांदा तुझ्या पडले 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 प्रेमात काना तुझ्या पडले जडले जडले प्रेम हे तुझ्यावरी जडले पडले पडले प्रेमात कांदा तुझ्या पडले रूप सावळे बोलवी मला प्रीतीचा रंग नवा चढला रूप सावळे बोलवी मला प्रीतीचा रंग नवा चढला गुलाबी रंग या प्रेमाला वेड मला लावून या गेला गुलाबी रंग या प्रेमाला वेड मला लावून या गेला मी वेडी दिवाणी काना तुझी तरे झाले मी वेडी दिवाणी काना तुझी सरे झाले हृदयात काळ जात प्रिय करा तुला जपले हृदयात काळ जात प्रिय करा तुला जपले मी वेडी दिवाणी काना तुझी तरे झाले हृदयात काळ जात प्रिय करा तुला जपले कथा गंग गुलाबाला प्रीतीचा रंग नवा चढला कथा गंग गुलाबाला प्रीतीचा रंग नवा चढला गुलाबी रंग या प्रेमाला वेड मला लावून या गेला गुलाबी रंग या प्रेमाला वेड मला लावून या गेला कशी चंद्रा संगेत तशी तुझ्यात संगे जशी चंद्रा संगे चांदणी तशी तुझ्याच संगे मी याने जरी माझा श्वास घेते तुझ्या नावानी हा देह जरी माझा श्वास घेते तुझ्या नावानी कशी चंद्रा संगेत तशी तुझ्याच संगे मी आदे जरी माझा श्वास घेते तुझ्या नावानी सावळ्या तुझी ओढ मला प्रीतीचा रंग नवा चढला सावळ्या तुझी ओढ मला प्रीतीचा रंग नवा चढला गुलाबी रंग या प्रेमाला वेड मला लावून या गेला गुलाबी रंग या प्रेमाला वेड मला लावून या गेला जीवा तुझ्यावरी जडला प्रीतीचा रंग नवा चढला जीवा तुझ्यावरी जडला प्रीतीचा रंग नवा चढला गुलाबी रंग या प्रेमाला वेड मला लावून या गेला गुलाबी रंग या प्रेमाला वेड मला लावून या गेला गुलाबी रंग या प्रेमाला वेड मला लावून या गेला धन्यवाद रसिक हो या कलियुगाच्या बाजारात आणि साठवून ठेवलेल्या रात्रीच्या प्रहरात आम्ही तुमच्या समोर उभे करणार आहोत एक अशी अद्भुत गाथा जी ऐकून काळजाचा ठोका चुकेल जेव्हा अधर्माचा माज वाढला तेव्हा हिरण्यक्ष नावाच्या महाभयंकर राक्षसाने उन्मत्त माजवला होता व संपूर्ण सृष्टीला भयभीत करून सोडले होते व त्याच अहंकाराचा माज तोडण्यासाठी भगवान विष्णू यांनी आपला तिसरा अवतार म्हणजेच वराहरूपी अवतार धारण करून त्या हिरण्यक्ष रावणाचा कसा वध केला हे आम्ही दृश्यासहित सादरीकरण करत आहोत. तरी लक्ष असू द्या. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
कथा अशी सांगतो मी विष्णू अवताराची वरा रूपाची कथाची भावाची क्रूरता कशाची कथाची भावाची क्रूरता कशाची कथाशी सांगतो मी विष्णू अवताराची वरा रूपाची कथाशी भावाची क्रूरता दंडाची कथाशी भावाची क्रूरता दंडाची कथाची सांगतो मी विष्णू अवताराची वरा रूपाची कथाची भावाची क्रूरता दंडाची कथाची भावाची क्रूरता दंडाची कथाशी सांगतो मी विष्णू अवताराची वरा रूपाची कथाशी भावाची क्रूरता दंडाची कथाशी भावाची क्रूरता दंडाची या कश्यप ऋषींचे पुत्र होते बलवान एक होता हिरण्यक्ष दुसरा हिरण्यकश्यप कश्यप ऋषींचे पुत्र होते बलवान एक होता हिरण्यक्ष दुसरा हिरण्यकश्यप पुत्र बोले वरदान द्या पृथ्वीवर पळून आला तुझी बोले त्या पुत्रांना स्मरण करा ब्रह्मदेवांना तुझी बोले त्या पुत्रांना स्मरण करा ब्रह्मदेवांना पुत्र बोले आपल्या पित्याला वरदान द्या आम्हाला पृथ्वीवर अमर होण्याला ऋषी बोले त्या पुत्रांना स्मरण करा ब्रह्मदेवांना ऋषी बोले त्या पुत्रांना स्मरण करा ब्रह्मदेवांना बसले तपाला नाम स्मरण करण्याला ब्रह्मनाम स्मरणाला दैत्य बसले तपाला बसले तापाला, नामस्मरण करण्याला, ब्रह्मनाम स्मरणाला, दैत्य बसले तापाला. बसले तपाला नाम स्मरण
पृथ्वी माताई फिरत आली ओ पृथ्वी माताई फिरत आली पृथ्वी माता ही फिरत आली हो पृथ्वी माता ही फिरत आली पृथ्वी माताई फिरत आली ओ पृथ्वी माताई फिरत आली पृथ्वी माता ही फिरत आली हो पृथ्वी माता ही फिरत आली दैत्य पावलाची पडाली माता क्रोधित ती झाली दैत्य पावलाची पडल माता क्रोधित ती झाली दैत्य पाहून चित्ते पडाली माता क्रोधित ती झाली दैत्य पाहून चित्ते पडाली माता क्रोधित ती झाली युद्ध लागले त्या दोघांचे युद्ध लागले त्या दोघांचे युद्ध लागले त्या दोघांचे हो युद्ध लागले त्या दोघांचे युद्ध लागले त्या दोघांचे युद्ध लागले त्या दोघांचे युद्ध लागले त्या दोघांचे हो युद्ध लागले त्या दोघांचे दैत्या बोला तो पृथ्वी मातेला विचारण तुम्हाला दैत्या बोला तो पृथ्वी मातेला या विचारण तुम्हाला दैत्य बोलतो पृथ्वी मातेला यावे शरण तुम्हाला दैत्य बोलतो पृथ्वी मातेला यावे शरण तुम्हाला पृथ्वी युद्ध करू लागले ओ पृथ्वी युद्ध करू लागले पृथ्वी युद्ध करू लागली हो पृथ्वी युद्ध करू लागली पृथ्वी युद्ध करू लागली ओ पृथ्वी युद्ध करू लागली पृथ्वी युद्ध करू लागली हो पृथ्वी युद्ध करू लागली देवाच्या दैत्याला क्रोधात वाला पृथ्वी पाताळी घेऊन चालला देवाच्या दैत्याला क्रोधात वाला पृथ्वी पाताळी घेऊन चालला देवाच्या दैत्याला शोधतो आला पृथ्वी पाताळी घेऊन चालला देवाच्या दैत्याला शोधतो आला पृथ्वी पाताळी घेऊन चालला देवाच्या दैत्याला क्रोधात वाला पृथ्वी पाताळी घेऊन चालला देवाच्या दैत्याला क्रोधात वाला पृथ्वी पाताळी घेऊन चालला देवाच्या दैत्याला शोधतो आला पृथ्वी पाताळी घेऊन चालला देवाच्या दैत्याला शोधतो आला पृथ्वी पाताळी घेऊन चालला दैत्य मातला धरणीला बातमी कळाले ब्रह्माला दैत्य मातला धरणीला बातमी कळाली ब्रह्माला दैत्य मातला धरणीला बातमी कळाले ब्रह्माला दैत्य मातला धरणीला बातमी कळाली ब्रह्माला भयते मनाला भयसे मनाला भयते मनाला भयसे मनाला भयते मनाला विष्णू नाम स्मरणाला मातला धरणीला बातमी कळाली ब्रह्माला दैत्य मातला धरणीला बातमी कळाली ब्रह्माला नासिकेतून जन्मला नासिकेतून जन्मला नासिकेतून जन्मला नासिकेतून जन्मला नासिकेतून जन्मला बरा देव प्रकटला दैत्य मातला धरणीला बातमी कळाली ब्रह्माला दैत्य मातला धरणीला बातमी कळाली ब्रह्माला बरा रूपे अवतरला देवरा रूपे अवतरला बरा रूपे अवतरला देवरा
युद्धाला उभे राहील युद्धाला उभे राहील युद्धाला उभे राहील युद्धाला उभे राहील युद्धाला विचार पडला दैत्याला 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 मानव रूपी वाचला नटेल त्रिभुवनाला उभे राहील युद्धाला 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 युद्ध लागले घनघोर कोण कमी ना कोणा समोर युद्ध लागले हे घनघोर कोण कमी ना कोणा समोर युद्ध लागले घनघोर कोण कमी ना कोणा समोर युद्ध लागले हे घनघोर कोण कमी ना कोणा समोर पृथ्वी मातेच्या या रक्षणाले साक्षात परमेश्वर पृथ्वी मातेच्या या रक्षणाले साक्षात परमेश्वर दैत्या बोले देवाला अमर तिर्य लोकाला दैत्य बोले देवाला अमर तिनिय लोकाला दैत्या बोले देवाला अमर तिर्य लोकाला दैत्य बोले देवाला अमर तिनिय लोकाला मरण नाही मजला जातो विचार त्या ब्रह्माला हत नाही युद्धाला हत नाही युद्धाला नाही युद्धाला अर्थ नाही युद्धाला अर्थ नाही युद्धाला अर्थ नाही युद्धाला क्रोधाला देवा जगला बोले वितर पडला कथा वितर पडला क्रोधाला वरा देवाला हिरण्याक्षला बोले कसा विसर पडला कसा विसर पडला क्रोधाला भरले बलाई रंजला बोले कथा वितर पडला कथा वितर पडला क्रोधाला वरा देवाला हिरण्याक्षला बोले कसा विसर पडला कसा विसर पडला मागितल गर्व काही विसरला कसा तू यावराला मागितले सर्व काही विसरला कसा तू यावर आला मागितल सर्व काही विसरला कसा तू यावराला जन्म मृत्यू आहे अमर कोणी नाही दैत्य या त्रिलोकाला ते या त्रिलोकाला जन्म मृत्यू अटळ आहे अमर कोणी नाही दैत्य यात्री लोकाला असे यात्री लोकाला डोळे मारून दैत्याला समाप्त करीतो यारला सुरे मारून दैत्याला समर्थ करीतो यारणाला डोळे मारून दैत्याला समाप्त करीतो यारला तुळगे मुले मातेला देव निघाले घेऊन तिला त्रिभुवनाला देवल्या भूतलाला सोयी घेऊनी पृथ्वी मातेला देव निघाले घेऊन तिला त्रिभुवनाला देवण्या भूतलाला तुळगे मुले प्रभू मातेला देव निघाले घेऊन तिला त्रिभुवनाला देवल्या भूतलाला सोयी घेऊनी पृथ्वी मातेला देव निघाले घेऊन तिला त्रिभुवनाला देवण्या भूतलाला भागवत पुराणा दानाला शंकरजीने या जनाला भागवत पुराणा दाराला शंकर जिले या जनाला भागवत पुराणा दानाला शंकरजीने
राहिला आता पुढे राहिला वरारूपी अवताराचा इथून भाग पुढे राहिला भाग हा पुढे राहिला. हॅलो, आताच लाभलेले पारितोषिक श्रवण शर्वरी सुरेश हुमणे यांच्याकडून 111 रुपये, सूरज डोंगरे 501 रुपये, ऋतिका काशीराम हुमणे 501 रुपये, सिद्धी शैलेश बोबले यांच्याकडून 1001 रुपये, तसेच अन्वी वैभव निर्मळ यांच्याकडून 555 रुपये, तसेच ओंकार अमिषा अलिशा यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपये, तसेच खास चिपळूणवरून हा आजचा कलगीधुऱ्याचा प्रतिस्पर्धी सामना पाहण्यासाठी आलेले चैतन्य इलेक्ट्रिकल्सचे मालक नहूद चितळे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 2100 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. तसेच शुभांगी महाजन यांच्याकडून देखील संपूर्ण कार्यक्रमासाठी 1001 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. तसेच शौर्य आणि शर्वरी सचिन घाणेकर यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तरी आम्ही श्री वाघसाई चाकरी नृत्य मंडळ मौसे आगवे हुमणेवाडी आपले शतश ऋणी असून भारी भारी आभारी आहोत. या सुद्धा छान बक्षीस धारकांसाठी हॅलो रसिको, हॅलो, तसेच सूरज हुमणे यांच्याकडून देखील संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तर आम्ही श्री वाघसाई चाकरी नृत्य मंडळ मौजे आगवे हुमणेवाडी आपले शतश ऋणी आहोत. धन्यवाद. रसिको हो, इथे आम्ही आमच्या बारीला पूर्णविराम देत आहोत. तरी आमचे प्रतिस्पर्धी शाहीर तुरेवाले शाहीर काशीराम शिगवण यांना पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि आम्ही इथे थांबतो. हॅलो, तसेच काव्या मायरा नितीन हुमणे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर आम्ही श्री वाघसाई चाकरी नृत्य मंडळ मौजे आगवे हुमणेवाडी आपले शतश ऋणी असून भारी भारी आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हॅलो, आज या ठिकाणी कोकणातील युट्यूबर्स आणि सुनील डावल सह शाहीर अनिल गराटे यांच्या आयोजनात हा जाकडी नृत्याचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आजच्या या कार्यक्रमाला ज्यांनी कलगीवाले शाहीर सुयोग हुमणे सह तेजस हुमणे यांनी खरोखर उत्तम प्रकारे अशी रंगत आणलेली आहे. तर त्यांचा सत्कार करणं आमचं आद्य कर्तव्य बनतं. तर आम्ही कोकणातील युट्यूबर्स सर्व मिळून यांचा एक सत्कार करतो. 1-2 मिनिटात सत्कार होणार आहे. आटपणार गावावरून मंडळी आले आणि ही आपली रंगभूमीची सेवा करतायत आणि त्यांच्यासाठी 2 मिनिटं देणं हे आमचं आद्य कर्तव्य बनतं. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत होऊ द्या शाहिरांचं.
गणपती गजानन महाराज की जय, गावदेवी माते की जय, गणपती बाप्पा मोरया.